हाय फ्रेंड्स, आरूस किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। समोर तुम्हाला स्क्रीनवर जी रेसिपी आपण बनवणार आहोत तर ती रेसिपी आहे गुलाबजामुन। पण हे गुलाबजामुन एकदम रेडीमेड हे गुलाबजाम आपले वाटत आहे आणि सुंदर असे चविष्ट हे गुलाबजाम झालेले आहेत। या गुलाबजामसाठी आपल्याला जास्त काही साहित्य लागणार नाहीये, फक्त 3-4 साहित्यामध्ये हे गुलाबजाम आपले रेडी होणार आहेत। आता हे उपवासाचे गुलाबजामुन कसे बनवायचे ते आता आपण बघून घेऊयात। आता उपवासाचे गुलाबजाम बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर रताळे लागणार आहेत। तर हे रताळे मी कुकरमध्ये उकडून घेतलेले आहे आणि 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत। याच्या मी साली सुद्धा काढून घेतलेले आहे। आता हे रताळे आपल्याला किसून घ्यायचे आहे। तुम्ही हे हाताने मॅश सुद्धा करू शकता, पण जसे आपल्याला पाहिजे तसे हे मॅश होणार नाही, त्यामध्ये काठी राहतील आणि आपले गुलाबजाम फुटण्याची शक्यता असते। तुम्ही बघू शकता सगळे रताळे मी इथं किसून घेतलेले आहे। आता आपण यामध्ये पुढचं साहित्य टाकून घेऊया। आता रताळे आपले व्यवस्थित किसून झालेले आहे। यामध्ये आता आपण अर्धी वाटी एवढी दूध पावडर टाकून घेऊया। राजगिऱ्याचे पीठ ऍड करणार आहोत, तर जसे लागेल तसे थोडे थोडे करून हे राजगिऱ्याचे पीठ यामध्ये घालायचे आहे आणि पाणी किंवा दूध न घालताच हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचे आहे। आता जेवढ्या अंदाजाने राजगिऱ्याचे पीठ लागेल तेवढे मी टाकून घेतलेलं आहे आणि मस्त असं याचा गोळा करून घेतलेला आहे। तुम्ही बघू शकता पीठ मस्त असं मळून तयार झालेलं आहे। आता हे आपण थोडंसं 5 मिनिटं साईडला ठेवून देऊया। 5 मिनिटे इथे झालेली आहे आणि पीठ आपलं व्यवस्थित असं मुरलेलं आहे। आता आपण याचे गुलाबजाम करून घेऊया। तर गुलाबजामची साईज मी जेवढा आपला लिंबाचा आकार असतो त्याप्रमाणे ठेवलेला आहे। तुम्ही बघू शकता एक गुलाबजाम आपला इथं रेडी झालेला आहे आणि कुठेही चीर पडलेली नाहीये किंवा क्रॅक गेलेला नाहीये। किती छान असा गुलाबजामुन आपला रेडी झालेला आहे। आता याच पद्धतीने आपण बाकी सर्व गुलाबजामुन तयार करून घेऊयात। आता तुम्ही बघू शकता एवढे गुलाबजामुन आपले तयार झालेले आहेत। आता आपण हे गुलाबजाम साईडला ठेवूया आणि गुलाबजामसाठी पाक बनवून घेऊयात। आता पाक बनवण्यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे। आता कढई आपली गरम झाली की त्यामध्ये आपण 2 वाट्या एवढे पाणी घालून घेऊया। तर 2 वाट्या मी पाणी घेतलेलं आहे, त्याप्रमाणे आपल्याला 1 वाटी एवढी साखर घ्यायची आहे। आता साखरही इथे 1 वाटी मी टाकून घेतलेली आहे। आता ही साखर आपण व्यवस्थित मिक्स करून आणि विरघळवून घेऊया। आता ही साखर मी मिक्स केलेली आहे आणि पूर्णपणे साखर आपली विरघळलेली आहे। आता आपण याला एक उकळी काढून घेऊया। तुम्ही बघू शकता याला उकळी आलेली आहे आणि हा पाक आपला व्यवस्थित असा तयार झालेला आहे। आता आपण यामध्ये अर्धा चम्मच एवढी वेलची पावडर टाकून घेऊया आणि पुन्हा थोडंसं उकळवून घेऊया। आता तुम्ही बघू शकता पाक आपला व्यवस्थित झालेला आहे। आता हा पाक आपण साईडला ठेवून देऊया आणि जे गुलाबजाम आपण तयार केलेले आहेत ते तळून घेऊयात। गुलाबजाम तळण्यासाठी तेल इथे मी गरम करून घेतलेलं आहे। गुलाबजाम तळण्यासाठी खूप जास्त असं तेल गरम करून घेऊ नका, मीडियम असेल तेवढं आपल्याला पुरेसं आहे। आता यामध्ये सर्वात अगोदर आपण एक गुलाबजाम टाकून बघणार आहोत। काय होतं ना, कधी कधी मिश्रणात आपलं प्रमाणात कमी जास्त होतं। याप्रमाणे घेतलं तर तुमचं मिश्रण परफेक्टच होईल, पण जर कमी जास्त झालं तर आपण गुलाबजाम डायरेक्टली टाकले तर तेल आपलं खराब होतं। त्यासाठी अगोदर एक असा गुलाबजामुन टाकून बघायचा आणि तो कुठं फुटला नाही म्हणजे आपलं मिश्रण व्यवस्थित आहे, गुलाबजाम छान होणार आहे। आता जेवढे गुलाबजाम आपल्या कढईमध्ये बसतील तेवढे मी टाकून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला लगेचच पलटायचे नाहीये। थोड्या वेळ आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं मीडियम गॅसवरती हे असेच ठेवायचे आहे आणि खालून थोडेसे असे तळले की मग याला आपण हळवारपणे पलटून घेऊया। एका बाजूने गुलाबजाम आपले मस्त फ्राय झालेले आहेत। आता आपण याला पलटून घेऊया आणि जसं तुम्हाला गुलाबजामचा कलर पाहिजे, मीडियम किंवा खूप काळा गुलाबजामुन असतो तसा, त्या पद्धतीने तुम्ही हे गुलाबजामुन तळून घ्या। तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे गुलाबजामुनला। हे आता आपण काढून
आणि डायरेक्ट गरम गरम पाकामध्ये टाकून घेऊया. जर तुमचा पाक थंड झाला असेल तर पाक तुम्ही थोडासा गरम करून घ्या आणि मग गुलाबजामुन त्यामध्ये टाका. आता हे सगळे गुलाबजामुन मी याचप्रमाणे तळून घेते आणि पाकात टाकून घेते. तुम्ही बघू शकता सगळे तळून झालेले आहे. हे मी पूर्णपणे पाकात टाकलेले आहेत. आता याला आपण झाकण लावून 1 ते 1.5 तास असेच मुरत ठेवून देऊयात. तुम्ही बघू शकता 1.5 तास झालेला आहे आणि गुलाबजाम आपले किती मस्त टम्म फुगलेले आहेत. पूर्णपणे यामध्ये पाक गेलेला आहे. आता आपण हे गुलाबजामुन सर्व करून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती कमी साहित्यात आणि कमी वेळात उपवासाचे गुलाबजामुन आपण तयार करून घेतलेले आहे आणि किती सुंदर दिसत आहेत ते. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.